हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल DS ब्युटी टिप्स। फ्रेंड्स, आज आपण साडी अगदी अंगाबरोबर फिटिंगला व्यवस्थित बसेल यासाठी एक वेगळी ट्रिक आहे की ज्यामुळे तुम्ही साडी नेसल्यानंतर अतिशय सुंदर दिसाल आणि ती साडी देखील तुमच्या परफेक्टली अंगाबरोबर व्यवस्थित बसेल। तर कशा पद्धतीने आपण साडी नेसायची हे मी आज तुमच्याशी शेअर करत आहे। चला तर मग प्रथम आपण नेहमीप्रमाणे जसं की उजव्या साईडहून साडी खोचून घ्यायची। अशा पद्धतीने पूर्ण गोल खोचून घ्या आणि खोचत असताना तुम्ही साडीची उंची देखील ऑब्झर्व करा, म्हणजे तुम्हाला जेवढी उंची हवी आहे पायापर्यंत त्याप्रमाणे तुम्ही उंची घेऊन साडी खोचून घ्या। त्याच्यानंतर पदर असा हातामध्ये घेऊन पाठीमागून फिरून पुढे घ्या आणि पदराच्या तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये, जसं की जर काठपदर साडी असेल तर त्यानुसार त्या काठाच्या साईजमध्ये तुम्ही छान अशा पदराच्या प्लेट्स करून घ्या। पदराची देखील उंची तुम्हाला जितकी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पदर काढून घ्या किंवा त्या लांबीचा पदर तुम्ही खाली सोडून घ्या आणि डाव्या खांद्यावर सेफ्टी पिननी सिक्युअर करून घ्या। त्याच्यानंतर पुढच्या देखील साईडच्या ज्या पदराच्या प्लेट्स आहेत त्या देखील अशा व्यवस्थित लावून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आतील काठ आहे तो असा व्यवस्थित उघडून मागून असा पुढे घ्यायचा। अशा पद्धतीने पुढे घेतल्यानंतर इथं आपण एक पिन लावून सिक्युअर करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण ज्या आपल्या निऱ्याच्या प्लेट्स आहेत त्या करून घेऊया। अशा पद्धतीने तुम्ही निरीच्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत। निरीच्या प्लेट्स करून झाल्यानंतर तुम्ही थोडं निऱ्याच्या झटकून घ्यायच्या, म्हणजे प्लेट्स खालीपर्यंत व्यवस्थित एकसारख्या येतात। पूर्ण निरी झाल्यानंतर आतमध्ये पेटिकोटमध्ये खोचून घ्या। त्याच्यानंतर आता मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या उजव्या बाजूची साडी थोडी ओपन करायची आणि डाव्या साईडची जी लूज असते शेवटची निरी तिचा जो कोपरा आहे तो असा ओढून बाहेर काढायचा आणि त्याला थोडंसं गोल गोल फिरवून अशा पद्धतीने आतमध्ये खोचून द्यायचं। तर बघू शकता तुम्ही माझी साडी नेसून तयार झालेली आहे आणि ह्या प्लेट्स देखील छान अशा तयार झालेल्या आहेत। फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडलेला असणार आहे आणि खरंच तुमच्या उपयोगी देखील पडणार आहे। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि DS ब्युटी टिप्स चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। तर अशाच एका नवीन व्हिडिओ संगती पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।